नमस्ते, मी डॉक्टर संदीप आसे स्वागत करतो आपले मर्मवेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. आज आपल्याकडे संजय शिंदे काका आले आहेत. काका तुमचं पण स्वागत मर्मवेदावर. थँक्यू. नमस्कार. तर काका, तुमच्या मनात तुम्ही मला काही गोष्टी विचारत होता थोड्या वेळापूर्वी. होय. काय शंका आहेत तुमच्या मनात? डॉक्टर, त्याचं असं आहे की मी हे कायरोप्रॅक्टिकबद्दल थोडंसं वाचलं होतं किंवा मला त्याच्याबद्दल थोडीशी आयडिया होती. पण हे जे मर्मवेदा तुम्ही जे सांगितलं आणि मी जे एक 7 दिवसापासनं मी जे काही तुम्ही मला थेरपी देत आहे मर्मवेदाची, तर त्याच्यामुळे माझ्या बॉडीमधली जी सिस्टम आहेत, माझ्या बॉडीमधल्या ज्या व्हेरियस सिस्टम्स आहेत, ह्या ॲक्टिवेट झाल्यासारख्या वाटतात आणि मला खरोखर खूप फ्रेश वाटतं आहे. मला म्हणजे तुम्हाला मी सांगतो की माझ्या दोन्ही शोल्डरमध्ये खूप म्हणजे त्रास व्हायचा. मला मान पण फिरवता येत नव्हती, हातांना मुंग्या यायच्या आणि एक 15 दिवसाच्या रविवारी माझा लिटरली इतकी वाईट अवस्था झाली की मी हात देखील उचलू शकत नव्हतो. बरोबर आहे. मला भयंकर त्रास होत होता. आणि तुम्ही मला जी मर्मवेदाची जी मला चिकित्सा दिली, मर्मचिकित्सा मला जी काही दिली तुम्ही, तर त्याच्यामुळे मला इतकं फ्रेश वाटतंय आणि इतकं छान वाटतंय की म्हणजे हे कल्पनातीत आहेत. हे म्हणजे मी नीट धडपणे एक्सप्रेस नाही करू शकत. ओके. इतकं मला त्याचा छान अनुभव आला आहे. बियॉन्ड द एक्सप्रेसिव्ह. येस येस. तर तुम्हाला जाणून घ्यायचंय होय, मला तेच जाणून घ्यायचं. मी त्याच्यासाठीच तुम्हाला विचारतोय. मर्मचिकित्सा ऍक्च्युअली मर्मचिकित्सा ही प्राचीन इंडियन मॅनिप्युलेशन पद्धती आहे. अच्छा. ओके. तर मर्म म्हणजे आपल्या शरीरावर काही पॉइंट असतात तिथे संधी, जंक्शन, एनर्जी जंक्शन, जिथे संधी, अस्थि आणि विविध नाड्या जातात आणि ते व्हायटल पॉइंट असतात. पण आपल्या संहितेत म्हणजे जर आयुर्वेदात बघितलं तर सुश्रुत संहितेत त्याचं चांगलं वर्णन आहे. पण सुश्रुत संहितेत असं सांगितलं, मर्म इति मारेंती, म्हणजे मर्माच्या ठिकाणी जोरात आघात केला तर माणसाला मृत्यू येतो किंवा एकदम भयंकर पीडादायक वेदना होतात. परंतु हेच पॉइंट आपण चांगल्या पद्धतीने स्टिम्युलेट केले नियंत्रित दबावाखाली, तर आपली व्हायटल एनर्जी, प्राणशक्ती वाढवली जाते आणि आपल्याला त्याच्यातून खूप मोठे फायदा होऊ शकतो. तर ही विद्या कशी होती, हिचं संकलन नव्हतं. म्हणजे वेगवेगळे ग्रंथ आपले तक्षशिला विद्यापीठामध्ये काही काही गेले असणार. तर ही मर्मविद्या पूर प्राचीन सायन्स, याचा ऋग्वेद, यजुर्वेद किंवा वेगवेगळे भावप्रकाश, वाग्भट संहिता, याच्यात सुद्धा याचा उल्लेख आढळतो. आणि ही खूप प्रभावी चिकित्सा आहे. आपल्या बॉडीमध्ये 107 मर्म पॉईंट असतात. अच्छा. आणि जे तामिळ शास्त्र आहे त्याच्यानुसार 108 असतात. तिकडे मर्माला वर्म म्हणतात. वर्म म्हणजे कव्हरिंग. म्हणजे युद्धामध्ये तुम्हाला जे दुखापात व्हायची, इजा व्हायची, त्याच्या रक्षणासाठी तिकडे लोक वर्मोलॉजी यूज करायचे, म्हणजे वर्मविद्या यूज करायचे. वर्म म्हणजे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग, लाईक दॅट. तर आपण काय केलंय, मी वेगवेगळ्या गुरुकुलात जाऊन त्याची शिक्षा घेतली. गुरुकुलात जाऊन काही काही संप्रदाय, म्हणजे तामिळ संप्रदाय वेगळा, नॉर्थ इंडियन मर्म चिकित्सा वेगळी, कल्लरीचा हा एक प्रकार येतो. त्यात 365 प्रकारचे मॅनिप्युलेशन आहेत. तर हे सगळं सखोल अभ्यास केल्यावर आपल्याला असं त्याचं जाणवलं का मस्कोस्केलेटल डिसीज बरोबर, म्हणजे फक्त वेदना कमी करणं नाही तर आजारावर पण विजय मिळवण्यासाठी, म्हणजे विदाउट तुमची जी सिस्टीम चेंज होते असं वाटतंय ना का, ही जी मर्म चिकित्सा यांनी काय होते, नुसती सिस्टीम चेंज नाही होत, पण तुमची बेसिकली तुमच्या बॉडीची इम्युनिटी वाढते, तुमचे बॉडी फंक्शन वाढतात, आपण इफेक्टिव्हली ऍक्टिव्हेट होतात. म्हणजे हे जे बटन आहे आपल्या बॉडीवरचे पुश बटन, आपण त्यांचं नियंत्रित समूहामध्ये किंवा 2 किंवा 3 बटन किंवा 4 किंवा 5 बटन असे एकत्र स्वरूपात ते प्रेस केले जातात आणि एका सिस्टीमवर काही काही मर्म पॉइंट आपण जस्ट लाईक अ डॅशबोर्ड सारखं तुम्ही वेगवेगळी बटन दाबली का तुमचं त्या जंक्शनवर तिथं काम होणार. आणि हे प्राचीन सायन्स विकसित व्हायला पाहिजे. आणि कसं होतं, आपण फॉरेनचं कायरोप्रॅक्टिक बघतो, ऑस्टोपॅथी बघतो, हे जे आहे हे फक्त फंक्शनल आणि स्ट्रक्चरल डिसऑर्डर नियंत्रित करतं, म्हणजे सुधारणा करतं. परंतु आपली जी मर्म सायन्स आहे किंवा वर्मन चिकित्सा आहे, ही एनर्जी स्टिम्युलेशन, प्राणशक्ती स्टिम्युलेशन मॅनिप्युलेशन पद्धती आहे. म्हणजे तुमच्या बरोबर फक्त तुम्ही मॅनिप्युलेशन नाही करत,
पण तुम्ही प्राणाला पण जागृती देतात Yes. आणि हे एक हिलिंग ऍक्टिव्हेट करण्याची पद्धती आहे. हे खूप अमेझिंग आहे डॉक्टर, खूप छान वाटलं. आणि एक सांगतो तुम्हाला मी की मी मूळचा नाशिकचाच आहे. नाशिकमध्ये माझं लहानपण गेलं आहे, मी पूर्ण नाशिकमध्ये माझं लाईफ हे केलं आहे. पण मर्मचिकित्सेवर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही पहिली व्यक्ती आहात की जी मर्मचिकित्सेवर काम करते आहे आणि त्याच्यावर तुम्ही सक्सेसफुल रिझल्ट दिले आहेत. म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव खूप छान राहिला या 8 दिवसामध्ये आणि मला खरोखर खूप छान वाटतंय. म्हणजे कल्पनात येते या सगळ्या गोष्टी की होऊ शकतील. आणि तुम्हाला म्हणून सांगतो त्या गोष्टी विदाऊट मेडिसिन होतात. हां, त्या गोष्टी विदाऊट मेडिसिन. कारण मी सांगतो की तुम्ही मला मेडिसिन दिलेल्या नाही आहेत काहीच. मी कोणाकडनं मेडिसिन घेत नाही. मी स्वतः CGHSचा पेशंट आहे आणि मला बेनिफिट आहे. पण मी डॉक्टरांकडनं कुठल्याच प्रकारची मेडिसिन घेतलेली नाही आहे. ओके. मला हे जे त्रास होता हे साधारण 40 वर्षापासून त्रास होता हे मी सस्टेन करत गेलो. मला जे काही लागत गेलं किंवा मस्क्युलर पेन किंवा ह्याच्या मस्क्युलर परत बोन वगैरे जे काही पेन्स वगैरे होत होते मी आत्तापर्यंत सस्टेन करत गेलो. पण तुमच्या स्टाफनं आणि तुम्ही स्वतःच्या सुपरविजनमध्ये जे काही माझ्यावर तुम्ही जे काही हे केली ट्रीटमेंट केली इट इज रिअली अमेझिंग. म्हणजे मला असं प्रामाणिकपणे सांगावं लागतं की तुम्ही लोकांनी जी ट्रीटमेंट देतात ही लोकांच्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचली पाहिजे. आणि तुम्ही त्याच्यासाठी माझं असं प्रामाणिक मत आहे की तुम्ही ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही प्रयत्न करताय ते खरोखर खूप प्रशंसनीय आहे. म्हणजे प्रशंसा करण्यासारखे प्रशंसा करण्याजोगे आहेत ते खरोखर. आणि मला तुमचा खूप अभिमान वाटतो याच्यामध्ये की नाशिकसारख्या एवढ्या मोठ्या शहरात ज्याची लोकसंख्या 20-25 लाख आहे आणि या 20-25 लाखामध्ये फक्त एक मर्मचिकित्सा करणारी फक्त एकच व्यक्ती आहे. खरोखर इट इज सरप्राइझिंग. नाही, आता काही डॉक्टर पण प्रशिक्षण घेत आहे. पण आपलं फक्त मर्मचिकित्सा नाही तर आपण काय तुम्ही कलेक्टिव्हली ट्रीटमेंट देतो. म्हणजे तुम्ही कायरोप्रॅक्टिक करतात, तुम्ही मर्मचिकित्सा करतात, तुम्ही ॲक्युपंक्चर करतात, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपीज देतात. म्हणजे तुम्ही हे कलेक्टिव्हली सगळं अप्लाय करतात पेशंटवर. आणि ॲक्च्युली काय झालं आता तुम्ही बघितलं बॉडीमध्ये एनर्जी ॲक्टिव्हेशन आणि मस्कोस्केलेटन ज्या डिसऑर्डर असतात त्याच्यामध्ये स्केलेटनमध्ये डिस्टर्बन्स येतो. कायरोप्रॅक्टिक ही जी विद्या आहे किंवा जी परंपरा आहे ही साऊथ इंडियामध्ये खूप सारे बोन सेटर होते तिथून प्रचलित झालेली. याच्यामध्ये बॉडीचं मायक्रो मिस अलाइनमेंट म्हणजे थोडं अलाइनमेंट बिघडलं का नंतर मोठे डिसीज होतात. तर आपण ती अलाइनमेंट करून एनर्जी फ्लो पण सुधारतो. याच्याबरोबर आपण मर्मचिकित्सा करून आणखी ॲक्टिव्हेशन पण देतो पेशंटला. आणि ऑस्टोपॅथीनं ऑस्टोपॅथी पण देतात. क्रॅनी ऑस्टोपॅथी वगैरे ह्या ज्या ट्रीटमेंट आहे म्हणजे तुमचं बॉडीचा रिदम फिक्स केला जातो. हिलिंग एनर्जी ॲक्टिव्हेट केली जाते आणि त्याच्यामुळं पेशंटला जी इंटरनल डेव्हलपमेंट होते किंवा आजारातून बरे होण्यासाठी जी तरतूद आवश्यक असते ती पूर्ण प्रोव्हाइड होते. आणि एवढंच करून आपण थांबत नाही. त्याच्यानंतर काही आपण योगा किंवा प्राणायाम याचं पण प्रशिक्षण किंवा काही मुद्रा आपण पेशंटला धारण करायला होतो. मुद्रा किंवा पोस्चरल एक्झरसाइज देतो. त्यांनी बरेचसे चेंजेस होतात. आणि आमचं म्हणणं असतं तुम्हाला एकदा बरं वाटलं का तुम्ही असं बरं म्हणून समजू नका. तुम्ही कंटिन्यू त्यासाठी प्रयत्न करा. करेक्ट. म्हणजे रेग्युलर तुम्ही एक्झरसाइज केले पाहिजे. आणि आता मग हे एकदा केलंय, एकदा क्लिनिकला आलो आणि आता मी ठीक झालो, आता मला काही गरज नाही आहे. पण मित्रांनो मला तुम्हाला सांगायला एक हे वाटेल की जसं तुम्ही तुमची कार मेंटेन करतात, मोटरसायकल मेंटेन करतात, स्कूटर मेंटेन करतात, तिला दर 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी तिला सर्व्हिसिंगला नेतात, सर्व्हिसिंग करतात. अरे तुम्ही गाडीचं सर्व्हिसिंग करतात आणि तुमच्या बॉडीच्या सर्व्हिसिंगचं काय? बॉडीची सर्व्हिसिंग का करत नाही तुम्ही लोक? वाय यू आर नॉट सो केअरफुल अबाउट युअर बॉडी? काका एवढे तळमळते सांगतात का त्यांना अनुभव सिद्धी चांगली आलेली आहे. फक्त एवढंच माझं म्हणणं असतं का आजार हा बरा झाला ना तो बराच राहील असं नसतं. नियंत्रित आहार, संतुलित आहार आणि त्याच्यावर योग्य विहार, कुठे जायचं कुठे फिरायचं नाही असा विहार म्हणजे आयुर्वेदात विहार पण सांगितलं आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही काही योगा, अनुशासन पाहिजे. भारतीय चिकित्सा पद्धती जर चांगल्या पद्धतीने अवलंबली तर तुम्ही त्याच्या आजारापासून 4 हात लांबच राहणार. तुमच्या चांगल्या सवयी, चांगला आहार विहार आणि तुमच्या राहण्याच्या पद्धती
ह्या जर तुम्ही रेक्टिफाय केल्या किंवा ह्या जर तुम्ही चांगल्या ॲडॉप्ट केल्या तर तुम्ही आजारापासून नक्कीच कोसो मैल दूर राहा. 100%. कारण की हे एज्युकेट करणं गरजेचं आहे. करेक्ट. नुसतं मेडिसिन दिलं आणि पेशंटला सोडून दिलं तर पेशंट बरा होईल असं नसतं. नाही. पेशंट आपण पूर्ण टचमध्ये राहतो, त्याचे पुढचे काही फॉलोअप ठेवतो. कारण की जरी त्याला बरं वाटलं, असं काही म्हणतात आता 100% बरं आहे सर, यायची काय गरज आहे तुमच्याकडे, पण नाही तरी म्हणतो तुम्ही काळजी घ्या, असं समजू नका बरं आहे. तुम्ही व्यायाम करत राहा, थोडंसं आहार करत राहा. कारण की कसं होतं, तुम्ही वीक पडला तर आजार तुमच्यावर प्रभाव टाकणारच आहे. खरी गोष्ट आहे. हां, मग तुमच्या बॉडीचा प्रभाव एवढा वाढला पाहिजे का आजार हात लांबच राहायला पाहिजे. त्याच्यासाठी कसं रेग्युलर योगा, दिनचर्या, आयुर्वेदिक दिनचर्या म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून उठून सायंकाळी काय काय करायचं प्रत्येक क्षणाला, ते आयुर्वेदामध्ये लिहिलेलं आहे. ऋतुचर्यानुसार कोणतं पंचकर्म कोणत्या ऋतूत करायचं, वसंत ऋतूत उपमान, वर्षा ऋतूत बस्ती, हे निरोगी माणसासाठी दिलेले आहे. आजारी माणूस पडल्यावर बस्ती करू नका असं आहे. म्हणजे हे जे नियमावली, म्हणजे तहान लागल्यावर विहीर खणायला नको, अगोदरच विहीर खणून पाण्याचा बंदोबस्त करायला हवा. आणि खरं सांगायचं म्हणजे लोकांची वृत्ती अशी आहे की मी खाण्यासाठी पैसे खर्च करणार, मी सिनेमा बघेन, मी माझी स्वतःची करमणूक करेन. अरे पण स्वतःच्या शरीरात स्वास्थ्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी माणूस काहीच करत नाही. त्याला आरोग्य हे मुळात आरोग्याची त्याची जी काही संकल्पना आहे किंवा त्याच्याबद्दल त्याची जी प्रायोरिटी आहे आरोग्याबद्दल, ती सगळ्यात शेवटची आहे. तो लेट नाईट जागून तो पिक्चर बघणार, मॅचेस बघणार, तो मोबाईल बघणार, सगळं काही करणार, पण शरीराकरता काही नाही. तो काकांना तात्पर्याने एवढंच म्हणायचंय, तुम्ही देशी गाईचं घी वापरा, चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचं मध वापरा, तुम्ही याच्यावर इन्व्हेस्ट करा. ती इन्व्हेस्टमेंट तुमची लॉंग टर्म साठी राहणार आहे. आणि तुम्ही चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचा च्यवनप्राश खा किंवा तुम्ही तुमच्या चांगल्या पद्धतीचा अभ्यंग करा. अहो, आयुर्वेदात सांगितलंय, मी वाचलंय ते तुम्हाला सांगतो की मला वाटतं भृतहरी ना, त्यांनी सांगितलंय का प्रसंगी कर्ज काढून तुम्ही कर्ज काढा आणि तूप घ्या, तूप खा, तूप प्या, की जे तूप आहे अशी गोष्ट आहे की तुमचे कित्येक आजार बरं करतं. ते म्हणजे तुपाला महत्व किती आहे. आम्ही आपलं जंक फूड खातो, आम्हाला जंक फूड खाण्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो. आम्ही हजारो रुपये त्या याच्यावर, पिझ्झ्यावर, याच्यावर त्याच्यावर खर्च करतो. पण 1000-1200 रुपये लिटरचं, किलोचं तूप घ्यायचं म्हटलं तर अरे तूप खूप महाग आहे. तर ही टेंडन्सी नको आहे. माझं असं प्रामाणिक मत आहे की हे डॉक्टरांचं हे मर्मचिकित्सा, कायरोप्रॅक्टिक वगैरे हे जे आहे त्यांनी एक मिशन लॉन्च केलं आहे या संदर्भामध्ये की ह्या लोकांनी आपल्याकडे यावं. ज्यांना त्रास आहे त्यांनी यावं, ज्यांना त्रास नाही त्यांनी त्यांच्या बेटर हेल्थसाठी, कन्सिस्टंट हेल्थसाठी त्यांनी यावं. आणि एक साधारण त्यांनी याच्यातनं त्यांना जसं जमेल त्याप्रमाणे येऊन त्यांनी आपली ट्रीटमेंट घेऊन आपण स्वतःला हेल्दी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. नुसतं जगण्यात अर्थ नाही आहे, नुसतं आजार घेऊन किंवा नुसतं खुरडत जगण्यात अर्थ नाही आहे. जगायचं तर चांगलं जगायचं, सिंहासारखं जगणार आहे. सर, काकांची तळमळ आहे आणि ते कायमच आम्हाला चांगला सजेशन देतात आणि काही आम्हाला बदल पण सांगतात आणि मी ते बदल पण करणारच आहे. मला एक याच्यात एक जाणवलं की तुम्ही इथे एक असा एक बोर्ड लावा की काय माहिती आहे का, की लोक इथे येतात फक्त असे असतात, खूप ठिकाणी फिरून येतात. ते म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी जाऊन येतात. बुवा आपण म्हणतो मरता क्या नाही करता, असं म्हणतात. हा देव पावेल, तो देव पावेल, याला जातील, त्याला जातील, त्याला जातील, आणि ते तुमच्याकडे पण येतात आणि तुम्ही ह्या गोष्टी तळमळीने करता. ते मला तुम्हाला सजेशन असं करायचं आहे की तुम्ही पेशंट टेकअप करताना प्रथम तुम्ही त्यांना सांगा की बुवा तुम्ही प्रथम हे मला हे काही झालं नाही असं नाही, मला हे जे काही झालं आहे त्याच्यावर मी मात करणार आहे. त्याला मोटिवेट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्या पॉझिटिव्हिटी क्रिएट करणं खूप गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात पण तुम्ही तसं जर काही केलं किंवा इथं तुम्ही काही स्लोगन्स लावल्या किंवा तशा प्रकारच्या काही हे केल्या तर, आणि पेशंटचं मोटिवेशन करणं मला असं खूप गरजेचं वाटतं. काका, मी तुमची गोष्ट समजलोय. म्हणजे काकांना असं बोलायचं आहे
का पेशंट फिरतच असतो नुसतं, म्हणजे हे डॉक्टर सोडले का दुसरे डॉक्टर, तिसरा डॉक्टर, का त्याला एक कळतच नाही नेमकं आपल्याला कुठे जायचंय, काय करायचंय. आणि मी सगळ्यात बोलतो, कोणताही डॉक्टर मोठा नसतो, आपली जी शारीरिक क्षमता आहे, आपली जी इंटरनल पॉवर आहे ती सगळ्यात मोठी असते. आणि तुमच्या बॉडीला प्रत्येक गोष्टी अडॅप्ट करून मात करण्याची हे असते. डॉक्टर नैसर्गिक कॅपॅसिटी असते. तुम्हाला खरं तर डॉक्टर बरं करत नाही तर तुमची बॉडीच तुम्हाला बरं करते. डॉक्टर फक्त तुम्हाला मार्ग दाखवतात, तुम्हाला फक्त दिवा दाखवतात की बाबा ह्या मार्गाने चालायचं आहे तुला, ह्या अशा प्रकारे तुला मला आपल्या दोघांना जायचं आहे, मी तुला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. तर तुला मात्र तुझी मानसिक तयारी पाहिजे यासाठी. आणि तू जर मानसिकरित्या तयार झालास तर तू नक्कीच पलीकडे जा. कसं होतं, काही लोक मर्मचिकित्सा किंवा हे आता या पद्धतीने नवीन असल्यामुळे एक पटकन विश्वास नाही ठेवत. पण जशी जशी 2-3 दिवसात अनुभूती येते असे उत्सुकपणे सांगतात का हा हिने खूप प्रभावी आणि चांगली ट्रीटमेंट झालेली आहे आमच्यावर आणि खूपच जास्त फायदा झालेला आहे. मला एक प्रश्न विचारायचा होता की मर्मचिकित्सा आणि ॲक्युपंक्चर किंवा ॲक्युप्रेशर मध्ये ह्या दोघांमध्ये नक्की काय फरक आहे किंवा याच्यात काय साधर्म्य आहे? ॲक्च्युली आपलं जे मर्म सायन्स आहे किंवा हे फार प्राचीन आहे. म्हणजे अथर्ववेद किंवा ऋग्वेद किंवा प्राचीन जे ग्रंथ लाखो वर्षापूर्वी लिहिले तेव्हा त्याचे वर्णन केलेलं आहे. आणि जे तिबेटियन किंवा चायनीज भिक्षुक लोक आपल्याकडे यायचे आणि ते फिरंती करून परत तिकडे चायनामध्ये जायचे, बौद्ध भिक्खू. बौद्ध भिक्षुक. तर तिथे त्यांनी ते आपल्याकडून मार्शल आर्ट्स म्हणजे कराटेचं प्रशिक्षण सुद्धा तिकडून नेलं. इकडे कलरी विद्या म्हणून केरळामध्ये मार्शल आर्ट्स आहे ट्रॅडिशनल पद्धती. तिचा म्हणजे तिकडलं जे कराटेचं किंवा मार्शल आर्ट्सचं उद्गम आहे तो खरं तर भारतातला दाक्षिणात्य दक्षिण भारतातला. आणि तिथून त्याच्यामध्ये ज्यांना हे व्हायचं म्हणजे दुखापत व्हायची त्यासाठी वर्माई म्हणजे वर्मोलॉजी अशी काहीतरी संकल्पना होती मर्माची त्यावेळेस. आणि त्यांनी उपचार केले जायचे. आणि हेच पॉइंट ते बौद्ध भिक्षू तिकडे जाणार आणि त्यांनी ते तिकडे त्यांच्या ॲक्युपंक्चर किंवा ॲक्युप्रेशरद्वारे प्रचलित केलं. आणि तिने याचा कंटिन्यू अभ्यास करत गेले. आपल्या इंडियात होतं पण आपण तेवढा अभ्यास नाही केला. आणि मग ते त्यांचं ज्ञान प्रचलित झालं. म्हणजे ॲक्युप्रेशर डेव्हलप होत गेलं, ॲक्युपंक्चर डेव्हलप होत गेलं. आणि तरी पण याचा उद्गम जर बघितला तर आपल्या भारतभूमीतूनच आहे. प्राचीन शास्त्र आपलं मर्मच. हो, म्हणजे जसे आपल्या संस्कृत ग्रंथाचं संशोधन जर्मनीत झालं किंवा आपल्या विविध विद्यांचं याचं त्याचं सगळं चायनात किंवा इकडे तिकडे झालं, आग्नेय आशियामध्ये झालं, पण भारतामधून मात्र ती कला जवळजवळ ऑलमोस्ट ऑल नामशेष होण्यापर्यंत गेल्या होत्या त्याजवळ. भारताचं कसं होतं, बरेचसे कला किंवा संप्रदाय ते पुढे शिकवायचे नाही, तेवढ्या गोष्टीसाठी सीमित राहायचं. अपरुषे होते, एकमेकाकडून दुसरीकडे जायचं नाही, लिखित स्वरूपात काहीच नव्हतं. पण आपलं बघलं एक आकाश तत्व असतं, त्याच्यात सगळ्या विद्या फिरत असतात, त्या परत आपल्याला मिळतात. पण तुम्ही त्याची साधना केली पाहिजे. करेक्ट. तर मर्म सायन्स असं सायन्स आहे का तुम्ही जशी साधना कराल, जेवढी प्रॅक्टिस करत जाता तेवढे त्याची अनुभूती येतात. म्हणजे मी बघितलं का मर्माद्वारे एकदम म्हणजे हार्ट रिलेटेड पेन पण कव्हर होतात. म्हणजे तुम्हाला असंच नाही का फक्त पेन मॅनेजमेंट होतं, पण तुमचे ॲसिडिटीचे प्रॉब्लेम, तुमचे एकदम ॲक्यूट मायग्रेनचा त्रास होत असला का आपण एक हेड मर्म मसाज देतो, 5 मिनिटात मायग्रेनचा त्रास थांबतो. किंवा तुम्हाला बाकीच्या सिस्टीम जसे डायजेस्टिव्ह सिस्टीमचे आजार असतील आणि औषध घेऊन फरकच पडत नाही, काहींना औषधं सूटच होत नाही, त्यांना मर्मचिकित्सेने चांगला फायदा होतो. किंबहुना नॉर्मल डिलेव्हरीसाठी पण काही मर्म पॉईंट दिलेले आहेत. 8व्या महिन्यानंतर 9व्या महिन्यात त्या पॉईंटचा वापर केला तर नॉर्मल डिलिव्हरी पण होऊ शकते. एवढे पॉवरफुल आहे ते. किंवा तुम्हाला त्याचं नावच मर्म आहे. मर्म म्हणजे गुड सायन्स, सिक्रेट सायन्स. येस, आपण म्हणतो ना तुम्ही माझ्या मर्मावर बोट ठेवलं तसं मर्म म्हणजे बेसिकली तुमचं मर्म. ओके, गुड तत्व, एव्हरीथिंग, प्राणशक्ती. तर त्याच्यावरच आपण काम करायचं. आणि त्याच्याबरोबर काही मुद्रा असतात, त्या जर धारण केल्या मर्माबरोबर तुम्ही तर तुम्हाला प्रचंड शक्ती प्राप्त होते.
तर आपलं योगिक सायन्स हा सगळं जग स्वीकारतं. एक दिवस पण मर्मचिकित्सा पण सगळं जग स्वीकारेल असंच आहे. अहो सर, जे तुम्हाला सांगायला मला नवल वाटतं या गोष्टीचं, की आपल्या इंडियन क्रिकेट टीममध्ये फिजिओथेरपी देखील बाहेरचे असतात. ते इंडियन कोणीच नसते, योगविद्या जाणकार करणारे जाणणारे नाही आहेत कोणी, बाहेरचे लोक आहेत. म्हणजे बाहेरच्या लोकांना आपल्या याचं महत्व, बाहेरच्या लोकांचं तत्व काय असतं ते त्याच्यात पूर्ण शिरून खूप एक्झॅक्टली ते मायन्युटली अभ्यास करतात, एकरूप होतात. तर आपले लोक पण त्या पद्धतीनं त्याच्यात गेले आणि ही विद्या शिकली. पण आय थिंक यू आर वन ऑफ देम. तुम्ही त्यांच्यापैकी एक आहात. जे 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 फॉरेनला शिकणारे जे लोक आहेत, जे हे करतात, त्यांच्यासारखं डेडिकेशन तुम्ही अडॉप्ट केलेलं आहे. हां, मला त्याचं खूप कौतुक वाटलं. आणि तुमचा पेशंटशी मी बघितलं आहे, पेशंटशी बोलताना देखील तुम्ही तुमच्या असिस्टंटला जे सांगतात, अरे बाबा याचं हे करायचं, त्याचं ते करायचं, त्याचं अमकं करा, हे करा. मलाही स्वतःला वैयक्तिक तो अनुभव आला. बऱ्याच वेळा तुम्ही अभिजितला सांगितलं, आकाशला सांगितलं, रजनीला सांगितलं. तर ह्या लोकांना तुम्ही सांगितलं म्हणजे तुम्ही जी कळकळीने करतात. मला असं म्हणायचं आहे की नाही, माझी इथे येणारा पेशंट प्रत्येक समाधानीच झाला पाहिजे, येस, हीच अपेक्षा असते. कारण तुम्हाला ही कळकळ आहे खूप. कारण की तो खूप वैतागलेला असतो अगोदरच. आपण त्याचा वैताग वाढवण्यापेक्षा कुठेतरी त्याला स्टॅबिलिटी दिली पाहिजे, कुठेतरी त्याच्याशी कनेक्ट झालं पाहिजे. हे फार महत्वाचं असतं आणि त्यासाठी आमची सगळी टीम प्रयत्न करत असते. आणि आम्ही कसं प्रत्येकाचं ट्रेनिंग 5-5 दिवसांनी प्रत्येक थेरपिस्टला, इथे येणाऱ्या प्रत्येक थेरपिस्ट, म्हणजे आपल्या काही केरळचे थेरपिस्ट आहे, काही नॉर्थ इंडियन थेरपिस्ट आहे, सगळ्यांना आपण ॲक्टिवेट करतो, शिकवतो. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे 8-8 दिवसाला त्यांना अपडेट केलं जातं. कारण की काय होतं, थोडी जरी चुकी झाली ती अमान्यच आहे. म्हणजे पेशंटशी चुकीना काहीच करायचं ते सगळं परफेक्टलीच करायचं. मसाज जरी करायची परफेक्टलीच करायची, त्याला तेवढाच वेळ द्यायचा. किंबहुना प्रत्येक गोष्ट परफेक्ट झाली पाहिजे याच्यावर माझा भर असतो. डॉक्टर, एक मला तुमच्याकडे बघून एक खूप नवल वाटतं, खूप कौतुक वाटतं एका गोष्टीचं, असं की जनरली डॉक्टरी पेशा वगैरे हा जो प्रकार असतो की हे एक सिक्रेट असतं, ते दॅट इज कॉल्ड व्हॉट यू कॉल बिझनेस सिक्रेट म्हणतात त्याला. की एक साधारण गोष्ट अशी होते बऱ्याच वेळा असं होतं की अरे डॉक्टर तू हे कमी आहे, असं इथपर्यंत हे प्रश्न येतो. पण मला असं म्हणायचं आहे की वेन यू मेक अवेअर ऑल द युअर स्टाफ पीपल, मला काय म्हणायचं की नाही असं नाही. जसं एक तुम्हाला हे देतो, उदाहरण देतो की गॅरेजमध्ये, मोटरसायकलच्या गॅरेजमध्ये काम करणारा जो मेन मॅकॅनिक असतो, ते गाडीचं सर्व्हिसिंग वगैरे सगळं करतात, पण कार्बोरेटरचं सेटिंग मात्र तो मॅकॅनिकच करतो. तो कोणाला सांगत नाही, दुसऱ्या लोकांना कोणाला. तुम्ही मात्र तुमचे जे मर्म आहे, तुमच्या बिझनेसचं मर्म आहे, ते मात्र तुम्ही लोकांना सांगता. म्हणजे यू आर रिअली जिनियस दॅट वे. म्हणजे या गोष्टी खूप कौतुकास्पद आहेत. कसं असतं, एकटा माणूस 100 लोक आले तर एकटा माणूस 100 लोकांना त्या कॅपॅसिटीने ट्रीट नाही करू शकत, नाही. तर आपल्यासाठी टीम उभारणं गरजेचं आहे. पॉवरफुल टीम पाहिजे आपल्यासाठी. त्यासाठी माझा प्रयत्न असतो की प्रत्येक जण चांगला कुशल झालाच पाहिजे. दॅट्स वाय आय कॉल इट मिशन. हे मिशन एकट्याचं नसतं डॉक. मिशन हे खूप लोकांचं असतं, एक कलेक्टिव्ह टीमचं असतं. ते त्या लोकांचं असतं, म्हणजे एक टीम असते त्याच्यामध्ये. ते मिशन त्या लोकांचं असतं. एकटा माणूस मिशन अंडरटेक नाही करू शकत. बरोबर आहे. आणि आपल्याला तीच मर्मलॉजीची टीम स्थापित करायची. मर्मला कायरोप्रॅक्टिक मध्ये जवळजवळ काही म्हणजे आता जवळ 20-25 स्टाफ आहे आपला. आणि तो वाढत जाऊन एक चांगली टीम तयार होईल आणि जास्तीत जास्त लोकांना सर्व्हिसेस. डॉक्टर, मला खात्री आहे इन युअर केस स्काय इज द लिमिट. येस शुअर. तुम्हाला म्हणजे मला एकूण असं तुमचं हे बघून मला इतकं कौतुक वाटतंय की मी इथं तुम्हाला फोन करून विचारतो काय, किंवा मग तुम्ही मला सांगताय काय, नंतर तुम्ही मला सांगितलं गुगल मॅपवरनं हे करा, नंतर मी स्वतः माझ्या मित्रांना विचारून मी इथपर्यंत आलो. आणि इथे जेव्हा तुम्ही मला जेव्हा चेक केलं, बघितलं, रजनी मॅम देखील मला ट्रीटमेंट वगैरे दिली. आणि खरं सांगतो, मला तो अनुभव म्हणजे शब्दांच्या पलीकडे होता. हो, खरोखर या गोष्टी मला सांगताना खूप आनंद होतो की या गोष्टी. आणि मी बेसिकली मला बरं वाटायचं एकमेव कारण असं आहे की माझ्यामध्ये प्रचंड पॉझिटिव्हिटी आहे. माझ्याकडे मी काकांमध्ये जे बघितलं ना, त्याच्यात सर्वात महत्त्वाचं का माणूस जर पॉझिटिव्ह असला ना, प्रत्येक पेशंटनी काकांसारखं राहायला पाहिजे. म्हणजे आतून जर पॉझिटिव्हनेस जास्त असतं ना, त्याला रिझल्ट पण लवकर येतो. आणि त्या शंका येणी बरं होईल का, होईल का,
तर ते थोडंसं लांबचं होऊन जातं पल्ला. जर तुम्ही पुढच्यावर विश्वास ठेवता आणि शतश त्याच्यावर विश्वास ठेवून ट्रीटमेंट घेताय ते समर्पण करून तर मग तुम्हाला रिझल्ट पण त्या पद्धतीने मनाने. धनाची गोष्ट नंतरची आहे. इट इज ऑलवेज सेकंडरी. इट इज नॉट ॲट ऑल इन दिस थिंग ॲट दिस. पण तनाने आणि मनाने तुम्ही इथं समर्पित असणं खूप गरजेचं आहे आणि रिझल्ट मग आपोआपच येणार. तुमचं पॉझिटिव्ह आणि तुमचा ऑरच तुम्हाला ठीक करत असतो. आम्ही फक्त एक मेडिएटरचं म्हणून काम करणार. आणि मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला खरोखर खूप आनंद वाटेल की मी स्वतः डॉक्टरचा ऑरा आणि रजनी मॅमचा ऑरा मी स्वतः फील केला आहे. मी स्वतः तो अनुभवला आहे आणि मी त्यांच्याशी, रजनी मॅमशी, डॉक्टरांशी मी इंटरॅक्ट केले. या 8 दिवसामध्ये माझे अनुभव खूप वेगळे होते आणि खूप आनंददायी होते, खूप छान होते. म्हणजे मी बऱ्याच दिवसानंतर मला एवढे चांगले अनुभव मला शेअर करायला मिळाले, म्हणजे माझ्या लाईफमध्ये आले त्या प्रकारचे. आणि मी खरोखर खूप ह्या लोकांचा, या एंटायर स्टाफचा मी खूप आभारी आहे. डॉक्टरांना खूप छान स्टाफ मिळाला आहे, खूप कोऑपरेटिव्ह आहे, कोणीही दमत नाही, कोणाच्या पण चेहऱ्यावर शिकन नसते, कोणाच्या पण चेहऱ्यावर अनिच्छा नसते. ते समर्पित भावनेने ते लोक काम करतात, कारण त्यांच्यासाठी एखादा पेशंट बरा करणं हे त्यांच्या दृष्टीने एक मिशन आहे. त्यांच्याकडे दिस इज नॉट अ बिझनेस, दिस इज नॉट अ प्रोफेशन, दिस इज द डेडिकेशन. येस सर, दिस इज डेडिकेशन. हे ते जे ते मनाच्या अंतःकरणापासून करतात, ते तळमळीने करतात. ते माझं असं प्रामाणिक मत आहे. तुम्ही तुम्हाला तुमच्या आसपास असणारी लोक, तुमच्या याच्याबरोबरचे फिरणारी लोक, मी तर माझ्या रस्त्यावर बघताना मी लोकांना चालताना बघतो, उठताना बघतो आणि मला असं वाटतं की नाही यार, यांनी असं केलं पाहिजे, त्यांनी तसं मदत घेतली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. तुमच्या जवळ डॉक्टर आहे, तुमच्या एवढ्या जवळ असताना माझ्या मते तुम्ही थोडक्यात आहे, तुझं पासी पण तू जागा चुकलासी. तुम्ही खरोखर इथे या, ट्रीटमेंट घ्या आणि तुमचं तुम्हीच ठरवा. हे मी सांगतोय म्हणून नाही, तर हे तुमचं तुम्हीच डिसाईड करा की तुम्हाला काय वाटतं ते. म्हणजे मला खूप आनंद वाटेल तुम्ही लोकांनी जर हे शेअर केलं तर सगळं. थँक्यू व्हेरी मच.
विदाउट परफेक्ट. घ्या घ्या श्वास सोडा. Okay. थँक्यू.